पश्चिम महाराष्ट्रातील 2 महत्त्वाच्या जिल्हा बँकांच्या तिजोरीच्या चाव्या कोणाकडे जाणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. अशातच साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री शशिकांत शिंदे यांचा अवघ्या एका मतानं पराभव झालाय. शिंदेंविरोधात उभे असलेले राष्ट्रवादीचे बंडखोर ज्ञानदेव रांजणे यांचा विजय झालाय. शशिकांत शिंदे यांना 24 मतं मिळाली असून उमेदवार ज्ञानदेव रांजणे यांना 25 मतं मिळाली आहेत. शशिकांत शिंदे यांचा पराभव हा राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का समजला जातोय. जावळी मतदारसंघातून शशिकांत शिंदे यांच्या विरोधात ज्ञानदेव रांजणे यांनी अर्ज भरला होता. रांजणे यांची शेवटपर्यंत मनधरणी करण्याचे प्रयत्न राष्ट्रवादीकडून झाले, मात्र त्यांनी माघार घेतली नाही. जावळी मतदारसंघातून 25 मतं घेत रांजणे यांनी शशिकांत शिंदे यांना एका मतानं पराभूत केलं. एकूण मते 49 होती, त्यापैकी 48 मतं वैध धरली. शिंदे यांना 24 मते मिळाली तर रांजणे यांना 25 मते मिळाली.